म्हादय संदर्भात जागृताय करपाक गोंयभरांत चळवळ चालू आसा। म्हादय आवयच्या अस्तित्वा खातीर लढो दिवपाक पुराय गोंयकारांक जागृत करून एकठांय हाडपाक चळवळ चल्ल्या। ह्या विशीं वाळपय गोशाळेंत बिरेस्ताराक कार्यावळ जाली। आरडीएक्स गोवा खातीर वाळपयच्यान निलेश परवार। भायर सरून गेली, कंप्लेनी केल्यो। आयज जर ही परिस्थिती आसा, अजून पर्यंत काय आमचे पाणी आडोवंक ना, जाल्यार फाल्यां आडयल्या नंतर कितें जातलें हो एक मोठो प्रश्न आहा। तेन्ना आमी सगळ्यांनी हो जो लढो आहा आनी आमचे जे NGOs आहा तांकां आमी सगळ्यांनी सपोर्ट करपाक जाय। त्याच्या खातीर आमी एक मेमोरंडमूय तयार केल्लो आसा। तो मेमोरंडम आमी सबमिट करतली आणि हे सगळे संस्थांचे वतीन आमची एक सिग्नेचर कॅम्पेनूय हांगा जातली। प्रत्येक पंचायतीन जे प्रत्येक रेझोल्युशन घेवपाचें आसा ग्रामसभेन, ते आमी तुमकां पत्रां सगळ्यांक पावयतली। ते प्रमाणे सगळ्यांनी आपले आपले पंचायतीचे रेझोल्युशन ग्रामसभेचे घेवन धाडपाचे आसा। अशे वेगळे वेगळे तरेन आमी तुमकां तो कार्यक्रम सगळ्यांक दितली। तेन्ना सगळ्यांचो आमकां पाठिंब्याचे हांगा जरुरी आसा। सगळ्यांचे एकवटान आमी हो लढो फुडें व्हरुया आणि आमची जी आवय आसा, म्हणजे आवय म्हादय आमची आवय म्हणटा, कित्याक आवय आसा ती आवय असल्यारूच भुरग्याचें अस्तित्व खंय तरी उरतलें। म्हणून ह्या आवयक वाटोवपा खातीर आज आमी प्रत्येक भुरग्यांक पोटतिडकीन उबे रावपाची आज गरज येयल्ली आसा। हे पाणी जे आसा हे मलप्रभेच्या उगड्या पात्रांत घालताले, 150 किलोमीटर हुबळी धारवाड वताले। म्हणजे जगात कोणी अशा प्रकारचो प्रयोग करूंक ना। हे पाणी खंय पावताले आणि आयज सुद्धा आम्ही सगळ्यांनी एक मतान निर्णय घेतलो की आमच्या गोंयांतल्यो सगळ्यो नदी आसा त्यो वळोवन आमच्या दिशेन येता त्यो तुम्ही व्हरात। एक लक्षात दवरा की आयज उत्तर कर्नाटकाची जी परिस्थिती आसा, आमच्या सगळ्यो नदी जरी वळोवन येयलो जाल्यार त्यांचो दुष्काळ जो आसा तो सोंपचो ना। गोव्यातली जनता या पाण्यावर अवलंबून आहे। पिण्याचं पाणी तुम्हाला बंद करता येत आणि पिण्यासाठी पाणी पंप लावून जर नेलं तर त्याला कोणी विरोध करणार नाही। आजही इंजंक्शन नाही, पिण्याचं पाणी न्यायला त्यांना आजही इंजंक्शन नाही, पण विरोध आहे तो डायव्हर्शनला। आणि किती 7.5 TMC लिटरची पाण्याची गरज नाही आहे, कारण म्हादई समोर ट्रायब्युनल समोर एव्हिडन्स असं दाखवत आहे की तिथं जे पाणी होतं ते जास्तचं पाणी त्यांनी शुगर केन कल्टिवेशनसाठी ऊसाच्या लागवडीसाठी वापरलंय। आणि लक्षात घ्या, ऊसाला सगळ्यात जास्त पाणी लागतं। तर तुम्हाला माहिती आहे की तुमच्याकडे पाणी कमी आहे तर ऊसाची लागवड का करावी? तुम्ही दुसरी क्रॉप्स बनवू शकत नाही का? बाकीचे क्रॉप कॅश क्रॉप्स नाही आहेत का? म्हणजे त्यांना पाणी पिण्यासाठी नको आहे आणि नको तर त्याला पिण्यासाठी हवं असेल तर किती लागतं त्याचे जस्टिफिकेशन त्याने दिलं पाहिजे। आणि ते ट्रायब्युनल समोर ज्या ट्रायब्युनल समोर ती मॅटर आहे तिथे त्याने दिलं पाहिजे। आता ऐकून घ्यायची मनस्थिती मुख्यमंत्र्याची नाही। आता तरी मला वाटतं की त्यांनी लोकांना मूर्ख बनवू नये। त्यांनी पत्र मागं घ्यावं आणि नवीन पत्र न देता चूप बसावं आणि ट्रायब्युनल समोरची मॅटर आहे ती लवकरात लवकर निकालात कशी येईल यासाठी प्रयत्न करावेत। आणि म्हणून हाच आमचा सर्वांचा खटाटोप आहे।